रे बाबाशी हा हे काय चाललो? तू मालवणी माणूस असस ना? होय तर. अरे मग फेब्रुवारी महिन्यात बॅग घेऊन जात असलेल्या मालवणी माणसाक तू विचारत कसू शकतस की तो खाई चाललो हा? अच्छा अंगणवाडीची जत्रे. हा. अरे पण सुट्टी. मेल्या 2023 मध्ये सुद्धा जर कोकणी माणसाक तिकीट काढूसाठी 3 महिने अगोदर वेटिंग करूक लागत असतात तर त्यांनी विचार कर सुट्टी किती महिने अगोदर काढली असा. हो रे किती महिन्यापूर्वी. विचार कर तवसर मी येत आहे. हा चल. हे अभ्या हा यंदा अंगणवाडीची जत्रेचं काय प्लॅन? अंगणवाडीच्या जत्रेचं प्लॅन. अरे अंगणवाडीच्या जत्रेक या वर्षी मी ना गोल भजीचा स्टॉल लावतो. अरे वा. मागच्या वर्षी पण लावलेलो आहे पण चायनीज भजी ठेवलेलं आहे. पण त्यात काय मजा नाही. आपले गोल भजी आहेत ते गोल भजी आहे मालवणची शान. आणि त्याच्या बरोबर आहे ना एवढ्या एवढ्या कपातून आहे ना अमृतुल्य चाय पण देतले. भारी रे. हे पण नको रे त्यापेक्षा ना माझी रिक्षाच काढतो. रिक्षा तुला सांगताय अंगणवाडीच्या जत्रेच्या 3 दिवसात जरी मनापासून रिक्षा लावले ना तरी महिन्याभराचा भाडा निघता. काय सांगतो? रिक्षा कन्फर्म. आयडिया भारी अरे. हा आता सर्व्हिसिंगला टाकते. हा ओ माय गॉड एक्सीलेंट शॉट. कोण असस तू? नवीन दिसतो आमच्या गावात. ऍक्च्युली आय एम अ ब्लॉगर. काय काजूगर? नाही काजूगर नाही मग ब्लॉगर. अच्छा ब्लॉगर. व्हिडिओ बनवतोय. सध्या अंगणवाडीची जत्रा कव्हर करायला आलोय. यु नो अंगणवाडीची जत्रा इज द बेस्ट जत्रा. ऍक्च्युली मला याच्याबद्दल काहीच माहित नव्हतं पण एकदा काय झालं माहितीये का भांडुपला कोकण नगरला मी ट्रॅफिक जाम मध्ये अडकलो. अहो गाडीतून बाहेर आलो आणि बघतो तर काय कोकणात जाणाऱ्या लक्झरीची ही भली मोठी रांग. मला वाटलं चतुर्थी जवळ आली की गावात इलेक्शन चालू आहे. पण एक जण म्हणाला असं काही नाही चाललंय. तुला सांगतो कोकणात अंगणवाडीची जत्रा चालू आहे. ओ माय गॉड एवढं क्रेज. मला तर यावंच लागलं. आणि इथे आल्यावर मला कळालं काय जत्रा असते माहितीये का. एवढी लोक जमतात. इथली खाद्य संस्कृती बेस्ट. इथली कला संस्कृती बेस्ट. आणि कोकणातली संस्कृती बेस्ट आहे. सगळं शूट केलंय आणि या व्हिडिओ मध्ये टाकलंय. आता युट्यूब वर अपलोड करणार. व्ह्यूजच व्ह्यूज आणि पैसेच पैसे. अरे पण ह्या सगळ्यात तू देवीचं दर्शन घेतलंस का? ते राहिलं ना. राहुला ना. पण काही टेन्शन नाही. देव तर चराचरात आहे सगळीकडे आहे. इथूनच पाय पडतो. नुसती हात पकड. देवा बाबांनू ओ बाबांनू काय अंगणवाडीची अंगणवाडीची जत्रा इथे ना मला खूप आवडता. काय चतुर्थी नंतर अंगणवाडीच्या जत्रेत लोक एवढे भरतात गावात. तू काय सांगतोय अंगणवाड तसे आपल्या गावापासून अर्धा तास चालत लांब. पण काय मुंबई वरसून ओळखी पाळखीची लोक येतात ज्यांचं गाव आता गाव रोवलं नाही ना ते आमच्याकडे जाऊन राहतात. 3 दिवस त्यांची सेवा करताय. त्यांना काय होया नको तर एकदम देतोय. पण फुकट एक पावली घेणे नाही कोणाकडून. पुण्याचं काम. तुझ्या ओळखीत जर कोणाक येऊच असतात ना तर त्यांना येऊक सांगा. काय येवा अंगणवाडीची जत्रा आपलीच असा. हात पकड. चला